हा गणपती हे तयार व्हायला लागलेत गणपती. आमच्या घराशेजारीच गणपती तयार करण्याचा कारखाना आहे. तुम्ही तयार गणपती सर्वकडे बघत असता आणि घरी आलेले गणपती बघता किंवा मंडळाचे गणपती बघता. पण मंडळाचे गणपती जेव्हा तुम्ही बघता तेव्हा सगळी डेकोरेशन असतं, सगळे गणपती बसलेले असतात. पण हे असा हा आज कारखाना मी तुम्हाला दाखवते. गेले वर्षभर यांचं हे काम असं चालू असतं. काही लोकांनी बुकिंग केलेले आहेत, ते असे प्लास्टिकमध्ये ठेवलेले आहेत गणपती. काही जण बघायला आलेले आहेत, आपल्या हातात गणपती आहेत त्यांच्या आणि बघायलासुद्धा गणपती आलेले आहेत. हे बघा, आपल्या मुलाबाळांसह सर्वजण गणपतीचं सिलेक्शन करायला आलेले आहेत. ह्यातला छान मूर्ती बघून एक गणपती आपल्या घरी घेऊन जात असतात. किती सुंदर सुंदर मूर्ती आहेत. असं सुद्धा तुम्ही गणपती बघायला पाहिजे. एक आठवडा आधी मुद्दाम गणपती बघायला जा असं दुकानामध्ये. फार सुंदर गणपती बघायला मिळतात. हे बघा, गणपतीसाठी आलेली सगळी गडबडीची लोक. हे बघा, अजूनही हे गणपती सिलेक्शन करून गेलेले आहेत. आता हे कलर व्हायचे गणपती आहेत. आता हे कलर करणार. असे आपण कधीच गणपती बघितलेले नाहीत. आपण फक्त तयारच गणपती बघतो. हे बघा, आणि हे असं चक्र आहे. ह्या चक्रावरती मी तुम्हाला संध्याकाळी दाखवीन. हे असं चक्र आहे. ह्या चक्रावरती असे हे गणपती बसून, हे बघा, हे असे चक्रावरती गणपती बसून गणपती कलर करत असतात इथे. आणि हे गणपतीचं सगळं कलर करताना हे बघा, हे साहित्य. तर इथे गणपती तयार व्हायला लागलेत. जरा वेगळा आजचा व्हिडिओ तुम्हाला. हे पहा, हे सर्व गणपती आता उन्हात वाळवण्यासाठी ठेवलेले आहेत. मोठे मोठे मंडळाचे गणपती तुम्ही नेहमी बघता, पण आज असेही गणपती बघा. हे पहा, हा गणपतीचा कारखाना. याच्यावरून, या ट्रॉलीवरून गणपती वरती चढवतात. नंतर हा गणपतीचा कारखाना. हे बघा, मूर्ती तयार होताना. हे स्वतः टेक्स्टाईल इंजिनियर आहेत, परंतु गणपतीचा कारखाना आहे यांचा. आणि बघा, हे किती बारीक काम यांचं गणपतीचं चालू आहे. डोळे रंगवत आहे. तुम्ही किती वर्ष झालं हे काम करताय? मी 30 वर्ष झाली. 30 वर्ष करतायत. हे इंजिनियर असून सुद्धा त्यांचा पारंपरिक जो घरचा आहे तो त्यांनी टिकवलेला आहे. हे बघा, किती सुंदर गणपतीच्या मूर्ती मोठ्या मोठ्या या मंडळाच्या. मगाशी तुम्हाला छोट्या मी गणपती दाखवल्या. या मंडळाच्या मोठ्या मूर्ती अशा इथे रंगून काही तयार आहेत, काहीला फिनिशिंग व्हायचं आहे. हा मोठा गणपती असा ठेवलेला आहे. हे बघा, हे पहा. आणि ही बघायला अशी वानरसेना नेहमीच असते इथं.